छान गोष्ट आहे. नाही निश्चितच त्या मुद्द्याकडे मी नेणारच आहे, मात्र या क्षणाला येणारी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज जी आहे ती आपण पाहणार आहोत. गुजरात इलेक्शन संदर्भातली सगळ्यात मोठी बातमी आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर पाहणार आहोत. गुजरातमध्ये काँग्रेसला आता पहिला विजय मिळालेला आहे. अभिनंदन करू. सत्ता संघर्ष हा काँग्रेस आणि भाजपमध्ये सुरू होता आणि दोन्ही प्रवक्त्यांमध्ये सुरू होता. आता पुन्हा एकदा काँग्रेसच्या प्रवक्त्यांकडे जाणार आहोतच, कारण त्यांच्याकडे पहिला विजय हा गुजरातमध्ये काँग्रेसला मिळवण्यामध्ये यश आलेलं आहे. आणि आतापर्यंत मात्र आकडेवारी पाहिली तर 4 जागांवरती भाजपनं विजय मिळवलेला आहे. आणि हिमाचल प्रदेशची पण एक ब्रेकिंग न्यूज आहे. हिमाचल प्रदेशची ब्रेकिंग न्यूज आपण जाणून घेऊयात. हिमाचलमध्ये जर आपण बघितलं जसं आतापर्यंतची आकडेवारी ही पुढे मागे होताना दिसत होती, आता या क्षणाला अपडेट असं कळतं हिमाचल प्रदेशच्या संदर्भात की हिमाचल प्रदेशमध्ये 5 जागांचे निकाल जे आहेत ते जाहीर करण्यात आलेले. या सर्व 5 जागांवर भाजपचा उमेदवार हा विजय झाला. भाजपचे CM जयराम ठाकूर हे 6 विजय झालेले आहेत. आणि त्याचबरोबर आपण बघतोय News 18 लोकमतवरती हे वेगवान निकाल आपण आपल्यापर्यंत पोहोचवतोय. म्हणजे गुजरातमध्ये आपण बघतोय की रेकॉर्ड ब्रेक विजयाच्या दिशेनं भाजप वाटचाल करत आहे. हिमाचल प्रदेशमध्ये देखील 5 जागा ज्या आहेत विशाल त्या भाजपने जिंकल्याचं समोर आलंय. त्यातला एक निकाल देखील जाहीर करण्यात आला. जिंकलो आम्ही मात्र तुम्ही आम्हाला बोलण्याची संधी देत नाही असं राम शिंदे आता मगाशी जे ते म्हणालेले होते. मात्र दुसरीकडे विजय जो आहे तो आपल्याला मिळालेला. लक्षात घ्या की मी जे मगाशी विश्लेषण करत होतो, कारण गुजरातच्या ह्याच्यावर मुंबई महाराष्ट्राचं काहीच होणार नाही आहे आणि गुजरातच्या निकालासारखा मुंबई किंवा महाराष्ट्राचा निकाल लागणारही नाही आहे. कारण त्यांची अस्मिता वेगळी, आमची मराठी अस्मिता आहे की नाही महाराष्ट्रात, की आमच्याकडचे उद्योगधंदे तुम्ही घेऊन जाणार का तर तुमचं केंद्रात सरकार आहे, आमच्याकडचे रोजगार तुम्ही घेऊन जाणार का तर तुमचं केंद्रात सरकार आहे, तुम्ही जास्त पैसे गुजरातला देणार आणि महाराष्ट्राला कमी देणार का तर तुमचं केंद्रात सरकार आहे. मग मराठी माणूस आणि या महाराष्ट्रातला जो प्रत्येक जण राहतोय त्याचं स्वतःचा अभिमान, त्याची स्वतःची अस्मिता, ही आमची अस्मिता आम्ही दाखवून देऊ मुंबई महानगरपालिकेमध्ये पण आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये. बरं, धर्मेंद्रजी येतोच पण विजय कुमार देखील आपल्या बरोबर आहेत, आम आदमी पार्टीचे. थोड्यापूर्वी संजय आवटेंनी असं म्हटलं विजय कुमारजी की आपल्याला कमी जागा मिळाल्या याचं सगळ्यात मोठं दुःख हे भाजपला असणार आहे. खरंच असं काही आहे का? की अशा प्रकारे म्हणजे राजकीय नेते आणि संपादकही बोलू लागले तर थोडंसं अवघड आहे. एक लक्षात घ्या, दिल्लीमध्ये आमचे नेते जेलमध्ये गेले, दिल्लीमध्ये आम्ही भाजपला हरवली, काँग्रेस तिकडे हिमाचलमध्ये चांगल्या स्थितीत आहे. बरोबर. गुजरातमध्ये आम्हाला कमी यश मिळालं पण काँग्रेसला कमी मिळालं, काँग्रेसला जवळपास नाही या स्तरावरचं यश म्हणता येईल. मला कळत नाही की काँग्रेसच्या नाकर्तेपणाचं खापर आम आदमी पक्षाच्या डोक्यावर का ठेवलं जात आहे. बरं, आम आदमी पक्ष स्वतःची जागा शोधतोय, स्वतः पुढे निघालेला आहे. काँग्रेस एकतर स्वतः निष्क्रिय झालेला आहे आणि खापर मात्र मगाशी वाघमारे पण म्हणाले. बरं, विजय कुमारजी आपल्याला थोडं थांबवतोय. नवनीत राणा यांची प्रतिक्रिया ते आपण जाणून घेऊयात, त्या काय म्हणतात. अपना स्वभाव लोगों के सामने की PM रहने के बाद भी मैं गुजरात को आज भी नहीं भूला और मेरे लोगों को नहीं. तो मुझे लगता है सबने कहा कि एंटी इनकम्पेंसी हो सकती है पर यहाँ पर एंटी नहीं, प्लस में इतना बड़ा स्वीप मारते हुए दिखाई दे रहा है. और उसमें जो कमजोर दिख रहे हैं वो मुझे लगता है राहुल गांधी जी, जो देश में भारत जोड़ो यात्रा निकले हैं, जो कभी भारत टूटा ही नहीं था उसे जोड़ने निकले थे, शायद अपने स्टेट को भी नहीं बचा पा रहे हैं. और वो क्या स्ट्रैटेजी यूज कर रहे हैं जो इतने माइनस में जा रहे हैं, उन्होंने इस चीज पे भी सोचना बहुत जरूरी है. जिनका कोई लेना देना नहीं गुजरात में उन्हें बढ़ा रहे हैं और आप खुद को डाउन कर रहे हैं. मैंने पहली बार राजनीति में देखा है कि किसी और को बढ़ाने के लिए अपने आप को कमजोर कर रहे हैं. बर, पुन्हा एकदा आपण विजय कुमार यांच्याकडे जाणार आहोत. विशाल, त्यांच्याकडनं आपण मुद्दा पूर्ण करत होतो विजय कुमारजी. हा, हेच मला म्हणायचं होतं की काँग्रेसच्या निष्क्रियपणाचं खपर आमच्यावर का फोडलं जात आहे हा एक माझा मुद्दा होता. मग अशी एक संजय राऊतांनी विरोध केला आप आणि काँग्रेस यांचं काय साठ लोट. म्हणजे संजय राऊतांना विरोध करण्यापासून कोणी थांबवू शकत नाही, पण इतके मोठे विनोदी करू नयेत. प्रत्येक ठिकाणची परिस्थिती वेगळी असते, त्यानुसार यश अपयश ठरत असतं. गुजरातमध्ये यश मिळालं मान्य आहे, परंतु हेच सगळीकडे रेप्लिकेट होईल असं मात्र म्हणता येणार नाही. अस्मिता आणि कुणी फ्री किरी एवढी वाटली नाही याच्यामध्ये. की जो मुद्दा आता त्यांनी उपस्थित केला त्याच मुद्द्याला अनुषंगून झुरी सर मला तुम्हाला विचारायचं आहे की
अस्मितेचे मुद्दे उपस्थित केले जातात, विकासाचे मुद्दे उपस्थित केले जातात, मात्र स्थानिक पातळी असेल, राष्ट्रीय असेल, आंतरराष्ट्रीय असेल, प्रत्येक ठिकाणचं गणित प्रत्येक पक्षाचं वेगळं असतं. मग अशा वेळेला खरोखर जनतेचा विचार करून अशा प्रकारचे निकाल येतात का? या निकालांचं मतदारांनी किती स्वागत करावं आणि किती सेलिब्रेशन करावं? हे बघा, याची सुरुवात आपण वरून केलेली आहे. आपण सुरुवात या प्रश्नाचं जर उत्तर पाहिजे असेल तर मतदारापासून सुरुवात केली. बोला, शेवटी तोच टाकतो ना. आणि हे जे म्हणतात आपले, जे मी मानतो की प्रत्येक ठिकाणचे मुद्दे वेगळे असतात, प्रत्येक ठिकाणचे इलेक्शन वेगळे असतात, प्रत्येक ठिकाणचे इक्वेशन्स सोशल असू दे, इकॉनॉमिक असू दे, सगळे वेगळे असतात. राज्यस्तरावरचे काही प्रश्न असतात, राष्ट्रीय स्तरावरचे काही प्रश्न असतात. आणि प्रत्येकच वेळी राष्ट्रीय स्तरावरचे किंवा राज्यस्तरावरचे प्रश्न हे तुम्हाला पूरक ठरतील, तुम्हाला ते वोट्स आणून देतील असं नाही. त्याच्यापेक्षा इतर जास्त जे वेगळे मुद्दे आहेत तेच जास्त हावी होतात आजकालच्या इलेक्शन्समध्ये. आणि जेव्हा अडचणीचे मुद्दे सत्तेत असलेल्या पक्षाला किंवा सत्तेत असलेल्यांना विरोध करणाऱ्या जेव्हा त्यांना अडचणीचे ठरतात किंवा त्यांना वाटतं की याच्या मागे लागून काही उपयोग नाही, त्याच्यापेक्षा हे घ्या, हे चालवा, यातनं आपल्याला जास्त मिळेल, मग असले प्रश्न आपल्याला विचारायची वेळ येते. त्यामुळे मतदाराला काय आवडतं, मतदार तो छोटं इलेक्शन असेल, MCDचं जसं आहे, तो आपला उमेदवार बघतो, मग उमेदवाराच्या वरती आशीर्वाद कोणाचा आहे ते बघितलं जातं. गुजरातमध्ये कम्प्लीट जो आहे, मी अजूनही म्हणेल, मी पहिल्या माझ्या सबमिशनमध्ये हेच म्हणलं की आणि मोदी, याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीही नाही. आणि मोदी आणि त्यांच्या प्रचारकांनी जे मुद्दे गुजरातच्या लोकांना भावतील असे उचलले, त्या मुद्द्यांना हात घातला. आणि आणखी एक मी हे म्हटलं होतं की गुजरातचे लोक व्यवसायी आहेत, तिथे व्यवसायी आहेत, त्याचबरोबर छोटा काम, मोठं काम, नगण्य, पुअर अशा स्थितीत राहणारे लोक आहेत. तर त्या लोकांनाही आता इथे तुम्ही जसं आपला तुम्ही इनकॅश करता आलेला आहे. नाही नाही, इनकॅश करता आला 8 सीट आहे, कारण या लोकांचा सपोर्ट धर्मेंद्रजी आप सारख्या पार्टीला होता ना, ते म्हणजे हम तो झाडू वाले है, क्योंकि झाडू हमको सब कुछ देने वाला है. या क्षणाची मोठी बातमी, एक ब्रेकिंग न्यूज आहे आता या क्षणाची, हिमाचल प्रदेश मध्ये ती आपण जाणून घेऊयात. महत्त्वाची बातमी आता या क्षणाला, कौल कुणाला याचा आपण सखोल विश्लेषण जाणून घेत असताना या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर, आणि ती म्हणजे हिमाचलमध्ये 6 जागांचे निकाल जाहीर झालेले आहेत आणि काँग्रेसनं हिमाचलमध्ये विजयी खातं उघडलेलं आहे. यापूर्वीच आपण पाहिलं, गुजरात असेल किंवा हिमाचल असेल, दोन्ही ठिकाणी काँग्रेसनं एक एक जागा जी आहे ती राखण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. न्यूज 18 लोकमतवरती सगळ्यात आधी आपण प्रतिक्रिया यावेळेला पाहतोय, आणि याच विषयाला घेऊन राजनाथ सिंग यांची काय प्रतिक्रिया आली ती आपण पाहूया. एंटी इनकम्बेंसी थी ही नहीं, प्रो इनकम्बेंसी गुजरात में रही है और नया रिकॉर्ड बन रहा है और इसके प्रति हम लोग पहले से ही आश्वस्त थे. ये कोई हम लोग इससे चमत्कृत नहीं है, क्योंकि हमारे प्रधानमंत्री मोदी जी के प्रति गुजरात की जनता का एक बहुत ही बेहद विश्वास है. आम्ही अस्वस्थ नव्हे तर आश्वस्त असल्याचं यावेळेला राजनाथ सिंग यांनी म्हटलं. संजय आवटे, आपल्याकडे यायचं मला, हिमाचल प्रदेशच्या बाबतीत चित्र का बदलताना दिसतंय? एक लक्षात घ्या, मुळामध्ये असं आहे की हिमाचल प्रदेशमध्ये एकतर जी छोटी राज्य असतात त्याच्यामध्ये शेवटपर्यंत सांगता येत नाही की नक्की काय घडेल ते. शिवाय हिमाचल प्रदेशचं एकूण व्यक्तिमत्व असं आहे की ते एकाच पार्टीला कमिटेड अशा प्रकारचे लोक नाही आहेत. साधारणपणे अनेक ठिकाणी काय असते की राज्य पूर्णपणे एका पक्षाला कमिटेड असतं, बांधिलकी असते, तसं हिमाचल प्रदेशमध्ये नाही आहे. त्यामुळे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हिमाचल प्रदेशमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला एकूण बदलणारे कल किंवा असं काही दिसण्याची शक्यता आहे. पण तरी माझा स्वतःचा अंदाज असं सांगतो की तिथं भाजप आपलं सरकार स्थापन करेल असं एकूण मला वाटतं आहे. पण म्हणजे त्याच्यामध्ये सरकार जे बदलतं 5 वर्षांनी हिमाचल प्रदेशमध्ये, तसं यंदा होणार नाही असं वाटतं, असं मला वाटतंय समोर की भाजप मॅनेज करेल. पण त्याच्यामध्ये मला असं दिसतंय की एकूण ज्येष्ठ नागरिकांसाठीची पेन्शन स्कीम हा जो मुद्दा मॅनिफेस्टोमध्ये काँग्रेसच्या होता, तर तो मुद्दा बराच निर्णायक ठरू शकतो. ज्या काही काँग्रेसला बऱ्यापैकी जागा मिळत आहेत त्या आम आदमी पक्षाचा आणि जो गुजरातचा मगाचा संदर्भ होता तो फक्त मी मगाशी स्पष्ट करतो. मगाशी धर्मेंद्र जोरी फार छान सांगत होते, जोरी असोत किंवा ज्युरी असोत, हल्ली ते फार थेटपणे बोलत असतात. त्यामुळे जोरे ठीक आहे ना, जोरे किंवा ज्युरी, गोव्यामध्ये ज्युरींनी जे काही बोललं त्या संदर्भात मी म्हटलं. आम आदमी पक्षाचा उल्लेख जो केला, विजय कुंभार मगाशी रागावले आमचे मित्र आहेत ते, पण मी असं म्हणत नाही की ती BTM वगैरे असा माझा मुद्दाच नाही आहे. माझा मुद्दा असा आहे, तो जास्त महत्वाचा आहे, की भाजपला आम आदमी पक्ष हा सोयीचा विरोधी पक्ष आहे. त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण असं की भाजपला काँग्रेसची स्पेस संपून टाकायची आहे. कारण काँग्रेस आली की मग 75 वर्षांचा इतिहास येतो. काँग्रेस आली की गांधी, नेहरू, आंबेडकर सगळे येतात.
म्हणून मग विरोधी पक्ष कोण? आम आदमी पक्ष. लेगसीच नाहीये की लेगसी संपवणं हे जास्त महत्वाचं आहे, म्हणून आम आदमी पक्ष सोयीचा आहे. हा त्यातला मुद्दा. 159 जागांवरती भाजप आता क्षणाला गुजरातमध्ये आघाडीवर